bitch. It's Omi Remix. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण ट्रेंडिंग असं जे काय आजचा व्हिडिओ एडिट केला आहे मित्रांनो, दिसला ग बाई दिसला, हा जो काही सॉन्ग आहे त्या सॉन्गवर मित्रांनो आपण आजचं स्पेशल व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. तर तुम्हाला आजचा जो काही व्हिडिओ तुम्ही बघितला तसा व्हिडिओ तुम्हाला एडिट करायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच बघायचे, स्टेप बाय स्टेप बघायचे. तर मित्रांनो, तुम्हाला सिंपल काय करायचे, आपला कॅपकट प्रो तुमच्याकडे जर नसेल तर आपला टेलिग्राम चॅनल जा. टेलिग्राम चॅनलवर गेल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा त्याला डाउनलोड करून घ्या आणि जो पहिल्यांदा तुमच्याकडे ओल्ड असेल व्हर्जनमध्ये जो काही कॅपकट ॲप तो डिलीट करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पहिल्यांदा तुम्हाला आपलं जे काही VPN वगैरे असणार आहे ते पहिल्यांदा कनेक्ट करायचं आहे. कारण की VPN नसेल कनेक्ट केलं तर तुम्हाला जे काही इफेक्ट्स वगैरे आहेत ते डाउनलोड होणार नाही. तर पहिल्यांदा VPN कनेक्ट करा आणि त्यानंतर आपला कॅपकट प्रो ओपन करून घ्या. मी बघू शकतो ओपन केलं आहे, याचं इंटरफेस असं दिसतं तुम्हाला. यानंतर लागणारं मटेरियल तुम्हाला सर्व डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये आहे आपल्या, तर तिथून तुम्ही सर्व डाउनलोड करून घ्या. आणि त्यानंतर तिथून डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर आपला डायरेक्ट टेलिग्राम चॅनल दिलं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे, डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हा. आणि टेलिग्राम चॅनल डेली मटेरियल आपल्या फ्रीमध्ये येत असतं, तर तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, जरा टाईम वेस्ट न करता डायरेक्ट आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी VPN कनेक्ट केलं, तुम्ही पण VPN कनेक्ट करा. त्यानंतर कॅपकटमध्ये आल्यानंतर न्यू प्रोजेक्टर असं क्लिक करा. एक तुम्हाला 12 सेकंदाचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ घ्या आणि ॲडवर खाली क्लिक करा. आणि यानंतर मित्रांनो, असं काही इंटरफेस आल्यानंतर दुसरा नंबरचा हा ऑप्शन वरती बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो लेफ्ट साईडला, तो ऑन करून घ्या. फुल स्क्रीन होऊन जाईल. यानंतर आपण जो व्हिडिओ घेतला तो व्हिडिओ काय करायचं तुम्हाला असं बघू शकता मित्रांनो. तर त्या व्हिडिओच्या असं क्लिक करायचं, थोडं पुढे यायचं. बीटमार्क 1 आहे, बीटमार्क जिथे 2 येईल, जिथे कलर चेंज होईल बघू शकता. इथे कलर चेंज झाला आणि इथे कलर चेंज झाल्यानंतर बीटमार्क 2 असं दिसेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, स्लिपच्या पार्टवर कट करायचं असं एकदा. आणि त्यानंतर पुढं बीटमार्क 3वर कट करायचं. बीटमार्क जिथे 4 होत आहे तिथे कट करायचं. ते 5वर कट करायचं आणि 6, हे 6 बीटमार्क आहेत, तुम्हाला ते कट करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि एंडिंगच्या पार्टवर क्लिक करून तुम्हाला डिलीट करून टाकायचं आहे. यानंतर हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला प्रश्न पडेल की ते आपण आपलं जे काही फोटो वगैरे कसे ॲड करायचं. तर मित्रांनो, फक्त तुम्हाला जो पार्ट केला आपण कट, त्या पार्टवर व्हिडिओच्या क्लिक करायचं आहे. खाली ऑप्शन येतील खूप सारे, ॲनिमेशन स्टाईल वगैरे, डिलीट, यापुढे तुम्हाला स्क्रोल करून घ्यायचं आहे. आणि नंतर तुम्हाला एक रिप्लेसचा ऑप्शन भेटेल. रिप्लेसवर जाऊन तुमच्या फोटो, हा जो फोटो असेल तिथे फोटोवर येऊन तुमचा आवडता एक फोटो घ्यायचा आहे आणि तुम्हाला असं फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. सेम पद्धतीने सर्व फोटो जे काय आहेत ते आणि बघू शकता रिप्लेस करून घ्यायचे. तर पटकन आपण काय करूया, एक एक करून काय करूया मित्रांनो, हे जे काही फोटो आहेत ते रिप्लेस करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे हे रिप्लेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्टार्टिंग लिहून तुम्हाला जो सॉन्ग आहे तो सॉन्ग दिला आहे मी तुम्हाला. तर ॲड ऑडिओवर क्लिक करा. खाली एक्स्ट्रार्ट म्हणून असतं, एक्स्ट्रार्टवर क्लिक करा. जो 12 सेकंदाचा पहिला व्हिडिओ आपण घेतलेला तोवर क्लिक करा. इनपुट साऊंड ओनली करून टाका, म्हणजे सॉंगच येऊन जाईल बघू शकता अशा प्रकारे. यानंतर ॲनिमेशन वगैरे लावायचं, तर ॲनिमेशन लावण्यासाठी दुसऱ्या फोटोवर असं क्लिक करा मित्रांनो. आणि यानंतर ॲनिमेशनमध्ये जा. ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर कॉम्बोमध्ये जा. इन आउट कॉम्बो असेल, कॉम्बोमध्ये या. पुढे स्क्रोल करा. आणि मित्रांनो, तुम्हाला स्क्रोल करता करता पुढे यायचं कुठे, तर तुम्हाला दाखवतो कुठला इफेक्ट इथे अप्लाय करायचं, ॲनिमेशन लावायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इकडे बघू शकता पुढे स्क्रोल कर द्यायचं आहे. 3D कार्ट जो काय 2 हा ॲनिमेशन आहे तो घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, पहिल्यांदा मी सॉन्ग ऑफ करतो, म्हणजे डबल आवाज आहे तर नाही. तर नीट असं ॲडजस्ट करून घ्या बोटाने तुमच्या, बघू शकता दोन्ही अशा प्रकारे घ्या. यानंतर तिसऱ्या फोटोवर क्लिक करा. ॲनिमेशनमध्ये जा, कॉम्बोमध्ये जा. आणि मित्रांनो, हा बघू शकता फ्लॅश एलिगंट हा जो काय आहे हा घ्या. त्यानंतर चौथ्या फोटो ॲनिमेशन क्लिक करा. आणि त्यानंतर कॉम्बोमध्ये जाऊन हा जो बघू शकता फ्लॅशच्या पुढचा बाउन्सिंग हा जो काय रश आहे हा घ्यायचा. त्यानंतर आपला जो शेवटून दुसरा फोटो आहे त्यावर क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला करायचं आहे, तर आता हा बघू शकता हा स्वे अँड व्हाईट हा घ्यायचा आहे. त्यानंतर शेवटच्या फोटोवर क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. आणि वे अँड स्लाईड हा इफेक्ट तुम्हाला पहिल्यांदा हा बघू शकता वे अँड साईड आहे, तर हा घेऊन टाकायचा. अशा प्रकारे हे ॲनिमेशन लावायचं तुम्हाला. जर समजलं असेल पुन्हा एकदा बॅक घ्या व्हिडिओ आणि बघा कशा प्रकारे ॲनिमेशन लावायचं ते. तर मित्रांनो, हे झाल्यानंतर तुम्हाला आता सिम्पल हे करायचं आहे. आता इथे बघू शकता स्टार्टिंग लिहून तुम्हाला डायरेक्ट यायचं आहे. आणि मित्रांनो, स्टार्टिंगला नंतर व्हिडिओ इफेक्ट्स इथे खाली इफेक्ट्सवर यायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आहे. आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर तुम्हाला एक इफेक्ट्स घ्यायचं आहे. कोणता इफेक्ट आहे, ब्लर अँड लव. सर्वांना माहिती आहे तो ट्रेंडिंगमध्ये नाही तर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये भेटून जाईल. तर इथे मी हा घेतो, बघू शकता अशा प्रकारे घेतला आहे. यानंतर स्टार्टिंग लिहून पुन्हा बॉडी इफेक्ट्सवर जा. आणि बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर एक ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला हा जो इफेक्ट आहे बघू शकता, तुम्हाला दाखवतो. हा बघू शकता बॅक साईडला इथे गोल होत आहे, हा घ्या. बघू शकता अशा प्रकारे दिसणार आहे. आणि याची लेअर तुम्हाला जेवढा कट केला पहिला फोटो आहे तिथपर्यंत ठेवा.
आणि मित्रांनो याला काय करायचं, ॲडजस्टमध्ये येऊन याचा कलर तुम्हाला चेंज करू शकता तुम्ही, अशा प्रकारे बघू शकता. कलर तुम्हाला आवडेल तसा मी ठेवतो. तर हा निळा ठेवतो जरा थोडं अशा प्रकारे. यानंतर पुन्हा स्टार्टिंग लिहून आणि नंतर व्हिडिओ इफेक्ट्सवर जायचं. व्हिडिओ इफेक्ट्सवर आल्यानंतर इथे पीपल आर सर्चिंग ब्लर जे काय आहे तिथं सर्चमध्ये जायचं आणि मिरर 3 असं जे काय इफेक्ट्सचं एक नाव आहे तर सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर मिरर 3 एक नंबर लिहून जाईल, कॅन्सल करायचं आहे, बरोबर करून टाकायचं आहे. ॲडजस्टमध्ये जाऊन फिल्टर कमी करायचं आहे. हिसाबानुसार तुम्ही तुमचा फोटो ॲडजस्ट करू शकता, असं बघू शकता. आणि ही जी लेअर आहे की आपण हा जो बघू शकता बॅकग्राऊंडचा इफेक्ट एक ॲड केला तिथपर्यंत असं ठेवून द्यायचं, बघू शकता अशा प्रकारे दिसणार ते. यानंतर पुढच्या काय करायचं आहे, इथे सोडून द्यायचं, पुढे यायचं, व्हिडिओ इफेक्ट्सवर बॉडी इफेक्ट्सवर जायचं मित्रांनो. आणि तुम्हाला ग्लोईंग लाईन्स हा जो एक इफेक्ट आहे तो तुम्हाला इथे बघू शकता वरती भेटून जाईल. यानंतर तुम्हाला यामध्ये गोष्ट एक घ्यायचं, बघू शकता हा गोष्ट घेतल्यानंतर पहिला इथपर्यंत कवर करायचं. त्यानंतर पुन्हा इथं बॅक येऊन तुम्हाला बॉडी इफेक्ट्सवर जायचं मित्रांनो. आणि यानंतर तुम्हाला हा हॅलो हा जो एक इफेक्ट आहे हा घ्यायचा आहे, याला पण इथपर्यंत ठेवायचं अशा प्रकारे. त्यानंतर पुन्हा बॉडी इफेक्ट्सवर जायचं मित्रांनो. आणि यानंतर तुम्हाला एक इफेक्ट जो आहे तो हा आपलाच घ्यायचा आहे पुन्हा एकदा आणि याला इथपर्यंत कवर करायचं आहे इथपर्यंत असं बघू शकता. त्यानंतर पुन्हा बॉडी इफेक्ट्सवर येऊन तुम्हाला हार्ट फ्रेम हा जो इफेक्ट आहे हा घ्यायचा आहे आणि याला शेवटपर्यंत अशी लेअर वाढवायचे आणि ॲडजस्टमध्ये येऊन व्हर्टिकलमध्ये जाऊन तुम्हाला वरती करून घ्यायचं आहे, अशा प्रकारे दिसणार ते बघू शकता मित्रांनो. आणि यानंतर हा व्हिडिओ अशा प्रकारे दिसायला सुरुवात होणार आहे. यानंतर स्टार्टिंग लिहून ओव्हरलेमधून ॲड ओव्हरलेमध्ये जा आणि मित्रांनो जो काय मी तुम्हाला एक PNG वगैरे दिला आहे तो PNG ॲड करा आणि याला नीट ॲडजस्ट करून अशा प्रकारे बघू शकता रोटेट वगैरे करून इथे नीट ॲडजस्ट करा अशा प्रकारे. आणि शेवटपर्यंत लेअर याची वाढवून टाका, म्हणजे आपला जो व्हिडिओ आहे तो डायरेक्ट एडिट होऊन जाईल अशा प्रकारे बघू शकता. आणि व्हिडिओ एडिट झाल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ सेव्ह करायचा असेल तर वरती 1080p साईडला एक बाणाचा ॲरो त्यावर क्लिक करा आणि व्हिडिओ सेव्ह करून घ्या.